नमस्कार. आज आपण हेक्सागन ग्रॅनी म्हणजेच षटकोन विणायला शिकत आहोत. या षटकोनांपासून बॅग्स आणि जॅकेट्स तयार करता येतात. अजून क्रोशेटचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हा षटकोन विणण्यासाठी मी 4 पदरी लोकर घेतली आहे आणि 5 mm चा हा हुक घेतलेला आहे. स्लिप नॉट घेऊयात. पाच साखळ्या, ह्या पहिल्या साखळीमध्ये हुक नेऊन स्लिप स्टिच घेऊयात. ही रिंग तयार झाली. आता रिंगमध्ये पुढचं विणकाम करायचं. पहिला खांब घेऊयात, 3 साखळ्या, दुसरा खांब, तिसरा खांब, 3 खांब घेतले ह्या साखळीमध्ये रिंगमध्ये. आता 2 साखळ्या घेऊयात, परत 3 खांब, दोन साखळ्या, 3 खांब, दोन साखळ्या, 3 खांब, एक, 2, 3, 4 झालेत. अजून 2 वेळा मिळायचे आपल्याला, रिपीट करायचे. 2 साखळ्या, 3 खांब, दोन साखळ्या घेते, 3 खांब, दोन साखळ्या, 3 खांब, अशा प्रकारे 6 वेळा आपण हे विणलेले. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 वेळा हे विणलेले. आता 2 साखळ्या घ्यायच्या आणि ह्या पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीमध्ये आपण नेऊन स्लिप स्टिच घ्यायची. आता ह्या खांबावर पण स्लिप स्टिच घेऊयात, कारण ह्या जागेत आपल्याला यायचं आहे. तर या खांबावरती स्लिप स्टिच, या खांबावरती पण एक स्लिप स्टिच घेऊयात. या गॅपमध्ये आपण येतोय, इथे एक स्लिप स्टिच घेऊयात. आता ह्या गॅपमध्ये 2 खांब, 3 खांब, 2 साखळ्या, 2 खांब असं 3 खांब असं मिळायचं आहे. आता इथे 3 साखळ्या घेऊयात. 1, 2, 3, हा पहिला खांब, अजून 2 खांब, तर ह्या गॅपमध्ये आपण 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब असं विणतोय.
तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. आता ह्या कॉर्नरला ह्या गॅपमध्ये यायचं आहे. एक साखळी घेऊयात आणि ह्या गॅपमध्ये येऊयात. आता आपण तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. एक, दोन, तीन, दोन साखळ्या ह्याच गॅपमध्ये आणि तीन खांब घ्यायचे परत. परत एक साखळी घेऊयात आणि ह्या गॅपमध्ये घेऊयात. तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब. परत एक साखळी. असा आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. आता हा राऊंड आपण इथे कंप्लीट करतोय. त्याच्यासाठी परत इथे एक साखळी घेऊयात. एक साखळी घेऊन ह्या पहिल्या खांबातल्या तिसऱ्या साखळीवरती हुक नेऊन स्लिप स्टिच घेऊयात आपण. हा राऊंड आपला पूर्ण झाला. आता पुढच्या राऊंडकडे जाताना परत ह्या खांबावरती एक स्लिप स्टिच, ह्या खांबावरती एक स्लिप स्टिच आणि ह्या गॅपमध्ये येऊन एक स्लिप स्टिच घ्यायची. आता इथे एक स्लिप स्टिच, इथे एक स्लिप स्टिच, ह्या खांबावरती एक स्लिप स्टिच घेतली. आता ह्या गॅपमध्ये यायचं, इथे एक स्लिप स्टिच घेतली. आता ह्या भागामध्ये परत सेम तसंच विणायचे. तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. पहिला खांब म्हणजे तीन साखळ्या, एक, दोन, तीन. हा दुसरा खांब, हा तिसरा खांब, दोन साखळ्या, तीन खांब. एक, दोन आणि तीन. आता ही मध्ये एका साखळीची ही गॅप येते. ह्या गॅपमध्ये आपण तीनच खांब विणायचे आहेत. तीन खांब विणण्यासाठी परत इथे एक साखळी घ्यायची आणि ही एक साखळीची गॅप राहिली, त्या गॅपमध्ये आपण तीन खांब विणायचे. एक, दोन आणि तीन. परत एक साखळी घेऊन ह्या गॅपमध्ये येऊन परत सेम विणायचं. तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. परत ह्या एक साखळीच्या गॅपमध्ये येताना इथे एक साखळी घेतली. ह्या एक साखळीच्या गॅपमध्ये आपण तीन खांब विणायचे. एक, दोन, तीन. एक साखळी घेऊयात आणि परत ह्या कॉर्नरमध्ये तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. एक, दोन, तीन, दोन साखळ्या आणि तीन खांब. एक साखळी, या गॅपमध्ये फक्त तीन खांब.
आणि ह्या कॉर्नरला परत 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब, इथे 3 खांब, इथे आलं की परत 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब, असं आपण हे विणत जाऊयात. हा राऊंड संपत आलेला आहे. आता आपल्याला आता एक साखळी घ्यायची आणि ह्या पहिल्या खांबातल्या ह्या तिसऱ्या साखळीमध्ये हुक नेऊन स्लिप स्टिच घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला हवा तसा हा षटकोन वाढवता येतो. हा षटकोन वाढवायचा असेल तर परत ह्या खांबात जायचं, ह्या खांबात एक स्लिप स्टिच, ह्या खांबात एक स्लिप स्टिच, इथे आलं की 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब, इथे 3च खांब घ्यायचे, एक साखळी घ्यायची, परत इथे 3 खांब घ्यायचे आणि ह्या कॉर्नरला आलं की 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब, असं विणत जायचं आहे. मध्ये एक एक साखळी येते, इथे एक मध्ये साखळी येईल, इथे एक मध्ये साखळी येईल आणि अशा पद्धतीने हा आपण हवा तसा षटकोन वाढवत जाऊ शकतो. ह्या अशा प्रकारे हा मी वाढवल्या 8 रोपर्यंत घेतलेल्या, 8 रो केले त्याचे. अजून मला हवा तसा मी हा वाढवत जाऊ शकते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा. थँक्यू.